धनंजय मुंडेंना मंत्री करा, मुंडे समर्थकांनी ही मागणी केली। तर बीडमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे। देवाभाऊ गहिनाथ गड, मुंडे समर्थक तुमच्या पाठीशी आहे। धनंजय मुंडेंना मंत्री करा, समर्थकांनी मुख्यमंत्र्यांना ही साथ घातली आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय। बीड जिल्ह्यातल्या गहिनाथ गडावर 94व्या म्हसोबाची वाडीतील नारळी सप्ताहाचा समारोप सोहळा काल पार पडला आणि या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं भाषण संपताना एका मुंडे समर्थकाने ही मागणी केली। विशेष म्हणजे मुंडे या कार्यक्रमाला उपस्थित होते। मंत्री पंकजा मुंडे, त्याचप्रमाणे धनंजय मुंडे, आमदार सुरेश धस एकाच व्यासपीठावर उपस्थित होते। तुमचे 50% काम कमी होतील। चला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद।